नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये। तर आज आपण दिवाळी स्पेशल बनवतोय बिना पाकाचे रवा लाडू। तर अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे रवा लाडू आज आपण बनवूया। तर इथे रवा लाडू बनवण्यासाठी रवा घेतलेला आहे अर्धा किलो। तर एकदम बारीक रवा आपल्याला वापरायचा आहे इथे। आणि अर्धा किलो रव्यासाठी इथे मी घेतलेली आहे 300 ग्रॅम साखर आणि 150 ग्रॅम तूप घेतलेला आहे। तर एवढं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे। तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी पण घेऊ शकता। तर इथे आता आपण घालणार आहोत तूप। तर 150 ग्रॅम तुपामधलं मी निम्म तूप इथे वापरलेलं आहे। तर या तुपामध्ये आता आपण हा रवा भाजून घेऊया। तर सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे रवा आपल्याला चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावरती। तरच आपले लाडू छान टेस्टी लागतील, ते खाताना कचकच लागणार नाहीत। म्हणून ही ते महत्त्वाची टिप आहे, रवा चांगला खमंग भाजला पाहिजे। तर अशा पद्धतीने आता आपण तूप घातलेला आहे। तर रवा आता भाजत आलेला आहे। तर 5 ते 7 मिनिटे लागतात रवा भाजण्यासाठी। तर बघू शकता थोडा थोडा कलर चेंज होत आलेला आहे। रवा भाजतेवेळी आपल्याला कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून रवा खाली लागणार नाही। तर रव्याचा कलरही पूर्णपणे चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता। तर पहिला बिना भाजणीचा रवा तुम्हाला दाखवते आणि हा आता भाजलेला। तर दोन्हीमध्ये फरक दिसत आहे। तर रवा आपला मस्त खमंग सोनेरी रंगावरती भाजलेला आहे। तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या स्टेजला आता आपण पिठी साखर घालणार आहोत। तर 500 ग्रॅम रव्यासाठी इथे मी 300 ग्रॅम साखर वापरलेली आहे। तुम्हाला जर 200 ग्रॅम वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मला गोड आवडते म्हणून इथे मी साखर जास्त वापरलेली आहे। नंतर इथे मी 2 चमचे अजून तूप घातलेलं आहे। सर्व मिक्स करून घेऊया आणि 10 मिनिटे आपल्याला हा रवा साखर घातलेला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे साखर आपली पूर्णपणे मिक्स होते आणि चांगला वापरला जातो रवा। म्हणून इथे आपल्याला हा रवा झाकून ठेवायचा आहे। गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे, हे लक्षात घ्या। तर आता 10 मिनिटे झालेली आहेत। बघू शकता रवा मस्त असा उमललेला आहे, म्हणजे वापरलेला आहे, कारण की गरम रव्यामध्येच आपण साखर घातलेली होती। रवा थोडासा फुलला जातो। तर आता हा रवा कोमट झालेला आहे। कोमट असतानाच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा घालून बारीक करायचा आहे। तर ही महत्त्वाची आपली इथे ट्रिक आहे, तर ही लक्षात घ्या तुम्ही। रवा मिक्सरच्या भांड्यामधून काढल्यानंतर अशा पद्धतीने मऊसूत रव्याचे लाडू बनतात। तर अशा पद्धतीने इथे मी सर्व रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेते। तर अशा पद्धतीने जर लाडू केले तर इथे पाकाची गरज लागणार नाही, खूप काही मेहनत लागणार नाही। असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बनतात। तर इथे सर्व मिश्रण आपलं बारीक करून झालेलं आहे। तर यामध्ये आता आपण घालूयात स्वादानुसार वेलची पावडर। तर वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा मी मिक्स करत आहे हे सर्व, आणि जे राहिलेलं तूप होतं ते आता मी इथे सर्व घालत आहे। तर 150 ग्रॅम मी इथे तूप घेतलेलं होतं। तर हे तूप आता आपण सर्व घालून घेऊया। तर इथे तूप आपल्याला लागेल तसं वापरायचं आहे। तर आता हे मिक्स करून घेऊया। तर आता मिक्स करून झाल्यानंतर लाडू वळता येतोय का बघायचं। तर लाडू आपल्याला वळता येतोय। तर अजून थोडंसं तूप इथे लागणार आहे। तर मी सर्व तूप इथे घातलेलं आहे, वाटीमधील जे घेतलेलं होतं 150 ग्रॅम, तर ते पूर्णपणे इथे आपण घातलेलं आहे। तर पुन्हा एकदा आता आपण हे तूप पूर्णपणे मिक्स करून घेऊया। तर अशा पद्धतीने इथे आपलं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता आपण लाडू बांधून घेऊया। तर लाडू सहजपणे बांधता येतोय, जसा आपण पाकातले लाडू बनवतो तसेच सेम हे लाडू बांधता येतात, कुठेही क्रॅक्स जात नाहीत। वरतून मी थोडासा मनुका लावत आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही लावू शकता। तर अशा पद्धतीने ते मनुका लावून आपण लाडू मस्त गोल गरगरीत असा बांधून घेऊया। तर कुठेही फुटत नाही किंवा चिरत नाही, लाडू मस्त असे गोल होतात। तर एक लाडू आपला इथे मस्त पेढ्यासारखा बनवून झालेला आहे। आता दुसराही लाडू आता आपण बांधून घेऊया। तर ही सर्वात सोपी पद्धत आहे। इथे पाकाचं झंझट नाही किंवा जास्त तूप लागणार नाही। कमी तुपामध्ये कमी वेळामध्ये आपले हे मस्त असे पेढ्यासारखे मऊ लुसलुशीत लाडू मस्त आलेले आहेत। तर इथे अशा पद्धतीने सर्व लाडू मी आता बांधून घेते। तर आपले इथे लाडू तयार झालेले आहेत, मस्त असे खमंग टेस्टी तोंडात टाकताच विरघळणारे, आणि मस्त असे मनुके पण वरतून लावलेले आहेत। तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता, पण रव्याच्या लाडवामध्ये शक्यतो मनुक्याचाच वापर करतात। दिसायला पण खूप छान झालेले आहेत आणि एकदम मस्त झालेले आहेत। अर्धा किलोचं प्रमाण इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे। तर हेच प्रमाण घेऊन तुम्ही डबल 1 किलोचेही बनवू शकता। तर मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यासारखे
असे हे लाडू मी आज तुमच्यासोबत रेसिपी बनवून दाखवलेली आहे। तर एक तोडून मी तुम्हाला दाखवते की तो कसा झालेला आहे। तर तोडतानाही समजून येते की लगेच किती मस्त असे मऊसूत झालेले आहेत। तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा दिवाळी स्पेशल रव्याचे मऊसूत पेढ्यासारखे लाडू। तर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। धन्यवाद।